कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझ्या मागे बघताय तर तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे आलो आहोत. तर आपण एका तबला मेकिंग कंपनीमध्ये आलेलो आहोत. गणेशोत्सवाला सुरुवात होते. गणेशोत्सवच्या वेळेला भजनं आरत्या फार जोमात आपल्याकडे केल्या जातात. तर त्याच्यासाठी लागणारी वाद्य तुम्हाला जर खरेदी करायची असतील, वाद्य कुठल्या मटेरियलमध्ये बनवली जातात, काय रेट आहे, कशा प्रकारे बनवली जातात, या बद्दलची संपूर्ण माहिती देण्यासाठी आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील व्यवसाय उद्योजक जगासमोर पोहोचवत असताना आज आम्ही तुमच्याकडे येऊन पोहोचलो आहोत. आपल्या कोकणात सर्वात मोठा सण उत्सव म्हटला तर गणेशोत्सव, आणि लवकरच पुढच्या महिन्यात गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही इकडे आलो आहोत, कारण का गणेशोत्सवामध्ये आरती भजनं ही आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याला लागणारे ही जी वाद्य आहेत ते बनवण्याचं काम तुम्ही करता. तुमची स्वतःची ही कंपनी आहे तबला मेकिंगची. तर तुमच्या ओळखीपासनं आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी महेश तळेकर. आमचं गाव आपले दारो माळवाडी, तालुका कणकवली, सिंधुदुर्गामध्ये आमचं हे मोठं आहे. ओके. आम्ही 5 वर्षापासून हे आमचं काम चालू झालेलं आहे. अच्छा. तर याच्यामध्ये आपण कुठली कुठली ही वादनं तयार करतो? पखवाज आहे, ओके, ढोलकी, तबला, ढगा तबला वगैरे, हे ढोलक पासून सगळं ऑल तयार होतं आमच्याकडे. अच्छा, म्हणजे जेवढी पण म्युझिक इन्स्ट्रुमेंट आहेत तर ती तुमच्याकडे बनवली जातात. तर ती कशा प्रकारे बनवली जातात, कुठल्या प्रकारचं लाकूड वापरलं जातं आणि काय काय साधनांचा वापर केला जातो, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ही जर ही साधनं आहेत जी तुम्हाला विकत घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल. जो काय रेट आहे तो कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना सांगाल. होय होय. तर आता आपण सुरुवात करूया मृदुंगापासून. बरोबर. तर दादा, पहिलं आपण जे वाद्य बघितलं ते मृदुंग. तर मृदुंगाबद्दलची माहिती जाणून घेऊया. हे जे वाद्य आहे कुठल्या लाकडापासून तुम्ही बनवता? हे असं लाल शिसम मध्ये येतं, म्हणजे युपी पासून वगैरे. हे आता आहे ते काळा शिसम आहे. अच्छा. हा खैर आहे. अच्छा. हे खैरापासून पण बनतात ते. ओके. हे रिक्वायरमेंट नुसार आम्ही त्यांना देतो. अच्छा, म्हणजे पार्टीने सांगितलं की तुम्हाला खैराचं लाकूड पाहिजे, शिसमचं लाकूड पाहिजे, तर लाकूड तुम्ही अवेलेबल करणार? करणार. बरोबर. तुम्ही स्वतः लाकूड अवेलेबल करणार ज्या गेज मध्ये पाहिजे, म्हणजे ही जी जाडी आहे. हो, ही 7ची आहे. अच्छा. 35 गेरा. ओके. 9 धुमा आहे. अच्छा. असं असतं, त्याचा पूर्ण मेळ असतो तो. ओके. तर त्या पद्धतीने तुम्ही कस्टम मेड बनवून देऊ शकता. ओके. त्याच्यानंतर मी बघितलं तर काही वेळेला आपल्याकडे घेतलेला दुसरीकडनं मृदुंग असतो, पण त्याच्यावरचं जे पुडा बिडा घालण्याचं काम आहे तर ते पण तुम्ही करून देता? होय, करतो नक्कीच. हे बघा, आमचं पुण्याचं काम आहे. असं आहे, पूर्ण हँडमेड असतं आमचं. ओके. स्वतः. आता हे नवीन पखवाज आहे सेलसाठी. अच्छा. आता ते द्यायचे आहेत. अच्छा, हे सेलसाठी आता अवेलेबल आहे. सेलसाठी आता कुठल्या कुठल्या लाकडामध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे? आता लाल शिसम आहे. हे कुठलं लाकूड? लाल शिसम आहे. लाल शिसम. लाल शिसम आहे आणि सगळी लाल शिसम मध्ये? लाल शिसम आहेत, काळा शिसम. ओके. ही पण विक्रीसाठी अवेलेबल आहे? हे सध्या नाही, हे गिरायकच आहे. अच्छा. अच्छा. साठी आले आहे, हे विक्रीसाठी आहे. काय? अच्छा. खैराचं पण विक्रीसाठी अवेलेबल आहे? ओके. तर तुम्हाला खाली आलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लाल शिसम, खैर आणि जे काही लाकूड असतील त्याच्यामधल्या ज्या किमती असतील त्या फोनवर तुम्ही सांगू शकता. हो, नक्कीच.
दादा हे जे आता मृदुंगाचं काम चालू आहे हे कुठल्या प्रकारचं काम चालू आहे? हे आता ह्याचा आमच्या गिरायकाचा पखवाज आहे, त्याला 2 पुड्या बदलायच्या आणि वादी पण बदलायची आहे. अच्छा. ते आता नवीन टाकतायत ते ओके. हे करून पुडी हे शिवलेली आहे त्याच्यावरती आता हे करणार. आता वादीचं काम चालू आहे. ह्याला पुडा म्हणतात. हा, हे पुडा म्हणतात. ओके, ही वादी. हा. अच्छा. आता त्या वादीमध्ये काही आणि दुसरं मटेरियल येतं का? वादीमध्ये प्लॅस्टिक पण येतं, पण आम्ही ते घालत नाही कारण ती सारखी उतरत राहते. अच्छा. असं आहे. म्हणजे तुम्ही जे वादीचं मटेरियल वापरतात ते चामड्याचं वापरतो. ओके. हे काका आमचे आता 83 वर्षाचे आहेत, तरी पण आता एकदम छानपैकी काम करतायत आता. ओके. या वयात सुद्धा. हा, बरोबर. 83 वय. 83 वय. अच्छा. आणि तुम्ही ही सगळी तबला मेकिंगची आणि कामं करता. ओके. तर कुडा कस्टमरला पुडा घालून हवा असेल तर ते देखील काम आपल्याकडे केलं जातं रिझनेबल रेटमध्ये. जो काही रेट हवा असेल तर खाली आलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही ढोलकी आहे, ही आता हे वाद्य लावणी तमाशा वगैरे असे वापरतात. बरोबर. ह्याला हे शाही पाण आहे, फक्त हे पानाचं म्हणजे ह्याला वादी बिदी काय येत नाही. फक्त आता हे नटावर हे आता हे पण धुमा पण तसाच येतो सध्या. म्हणजे जसं हे मृदुंग आहे हे वादीवर टाईट केलं जातं, घट्ट केलं जातं, तेच ह्याच्यावर नट आणि पानांचा वापर करून हे घट्ट केलं जातं. पहिले ह्याच्यावर रशीवर अशी पूर्वीची ताणायची, तेव्हा काही नटाचं हे नव्हतं. आता नवीन आलंय ते. ओके. आता या 10-15 वर्षामध्ये. अच्छा. तर आता आपल्याकडे ज्या ढोलक्या अवेलेबल आहेत त्या कुठल्या लाकडामध्ये आपल्याला मिळू शकतात? लाल शिसम मध्ये भेटू शकतं. अच्छा. लाल शिसम मध्ये हे भेटू शकतं. खैरामध्ये पण? खैरामध्ये कसं त्याला बंदी आहे सध्या. अच्छा. आता लिगली घ्यावं लागतं ते, नाही तर ते बंदी आहे सध्या. बरोबर. मग लाल शिसम मध्ये इझिली अवेलेबल होतं. ओके. आणि साधारण साईज काय असते ढोलकीची? 19 इंच 18 इंच असते. अच्छा. मग 19 इंच याच्यामध्ये आता कुठली साईज असते मला सांगू शकता? यामध्ये ही 19ची आहे. अच्छा. म्हणजे ही जी लांबी आहे ती 19 इंचाची. हा, इंच. अच्छा. आणि जे काही रेट आहे ते तुम्हाला आलेल्या नंबरवर फोन करून जो काही ढोलकीचा रेट आहे, जो काही रिझनेबल रेट आहे तो तुम्ही सांगाल. बरोबर. हा डगा आणि तबला. सो हा मोठा आहे तो डगा आहे आणि हा आहे तो तबला आहे. आता मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे तुमच्याकडनं, मला एक क्युरियोसिटी आहे की भजनामध्ये मृदुंग आणि डगा तबल्याचा वापर केला जातो, इव्हन ढोलकीचा पण वापर केला जातो. तसं बघायला गेलं तर मला असं वाटतं की डगा तबल्याचा आवाज आणि मृदुंगाचा आवाज साधारण सेम असतो. पण तुम्ही मला सांगा की या दोघांमध्ये काय वेगळेपणा आहे? आता हे पखवाज वगैरे आहेत ना, पहिले हे संगीताला वापरले जायचे. अच्छा. तेव्हा एवढं डगा तबल्याचं काय एवढं हे नव्हतं. आता सगळे म्हणजे पहिले फक्त नाट्य संगीताला वगैरे डगा तबला वाजवायचे. बरोबर. आता ते कसं झालं, आता सगळीकडेच आता ते मॅच होऊन बरोबर ते वाजवतात पखवाज आणि हे. आता सध्या हे सगळे बहुतेक शास्त्रीय संगीत वगैरे विशारद वगैरे होतात. ओके. त्याच्यामुळे आता हे चालतं जास्त शक्य. म्हणजे आता आपल्या कोकणातल्या भजनांमध्ये मृदुंगाबरोबर तबल्याची डगा तबल्याची देखील साथ दिली जाते. तर आता हे जे डगा तबला आहेत हे देखील बनवण्याचं काम आपण करतो. हो. आणि साधारण काय मटेरियल मध्ये हे बनवलं जातं? हे आता मटेरियल म्हणजे पुडी आणि शाई. आणि ही पुडी आहे ती बकऱ्याचं चामडं असतं, लेदरी. ओके. पूर्ण त्याच्यामध्ये अवेलेबल आहे ते. अच्छा. ते आता कारखान्यात ते असं पूर्ण फिनिशिंग करून ओके ते बनवतात ते. अच्छा.
त्या अवेलेबल आम्हाला होतं, गुजरातमधून आम्ही मागवतो. अच्छा. तबल्यासाठी आपण कुठल्या प्रकारचं लाकूड वापरतो? त्याचं खैर शिसम, पुन्हा हे लाल शिसम, आता हा खैराचा आहे. अच्छा. तर तो देखील आपल्याकडे अवेलेबल होऊ शकतो. अवेलेबल होऊ शकतो. त्याच्यानंतर ही जो डगा आहे तो मेटलमध्ये आहे. मेटल स्टीलमध्ये येतो, पण पितळेमध्ये पण येतो, तांब्यामध्ये पण येतो. अच्छा. तर प्रत्येकाचे रेट हे वेगवेगळे वेगळे आहेत. आता तांबा पितळ आता महाग झालं किलोच्या हिशोबाने. बरोबर. शक्यतो स्टीलची आता वापरतात. SS मध्ये सगळे. SS मध्ये. तर साधारण याचा जो रेट आहे तो जाणून घ्यायचा असेल तर खाली आलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून डगा तबलाचे रेट देखील आपल्याला कळतील आणि ते देखील आपण अवेलेबल करून देऊ शकतो. आता हा तबला आहे, त्याच्यावरती आता आम्ही पुडी बांधलेली आहे. अच्छा. हे आता चामडं याचं बकऱ्याचं आहे. ओके. शेळीचं वगैरे किंवा बकऱ्याचं असं वापरतात. ही याला माळू म्हणतात. ही अच्छा आहे ती. ही आहे ती माळू आहे. हा, याला वादीसारखीच असते, पण ही पुडी शिवायची वेगळी असते वादीसारखी. ओके. याला अशी पाच चमडी अशी खाली अशी घालतो, एकदम चाटीचं वगैरे वेगळं असतं. अच्छा. आणि याच्यावर मग ही जी शाई आहे ती शाई चढवली जाते अशी. ओके. पूर्ण तर हे कापावं लागते. हे देखील काम आपल्याकडे केलं जातं. जर आपल्याकडे कोणाकडे जुना तबला असेल, पुडी बदलायची असेल, शाई घालायची असेल तर ती देखील कामं आपल्याकडे केली जातात. हो हो हो. हे जे वाद्य आहेत ते आपल्याला जर खरेदी करायचे असतील तर साधारण किती दिवस अगोदर तुम्हाला ऑर्डर द्यावी लागते? तरी 15 दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागते. 15 ते 20 दिवस. अच्छा. 15 ते 20 दिवस ऑर्डर द्यावी लागते, कारण हे हँडमेड असतं आमचं पूर्ण. बरोबर. मग त्या पद्धतीने त्या साईजमध्ये त्या लाकडामध्ये तुम्ही बनवून देऊ शकता. ओके. आता आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची वाद्य विक्रीसाठी अवेलेबल आहे? आता ढोलकी आहे, पखवाज आहे. अच्छा. जागा तबला. ओके. ढोलक हवा तर ढोलक पण अवेलेबल करून देऊ शकतो. जर पेटीसारखी जर वाद्य हवी असेल तरी तुम्हाला संपर्क करून देणार. अच्छा. संपर्क करून तुम्ही देऊ शकता. ओके. तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुमचा संपर्क नंबर सांगू शकता? 9766224716. अच्छा. हा नंबर व्हॉट्सअपला देखील अवेलेबल आहे. दादा, तुमच्याकडे जर इथे येऊन या सगळ्या गोष्टी बघायच्या असतील तर तुमचा ॲड्रेस सांगू शकता? हां, नक्कीच ना. आपलं मुक्काम पोस्ट दारोम. अच्छा. तालुका कणकवली. ओके. आपला जिल्हा सिंधुदुर्ग. अच्छा. अच्छा. म्हणजे कासार्डे तिठ्यावर ना विजयदुर्ग रोडला साधारण तिठ्यापासनं 1 किलोमीटरवर तुम्ही येऊन कॉल करा. दादा तुम्हाला रस्त्याकडे न्यायला येतील. बरोबर ना? बॅनर मी लावेन. बरोबर. चुकतात लोक. बरोबर. नक्कीच. सो खूप खूप धन्यवाद दादा. खूप चांगली माहिती तुमच्याकडनं मिळाली. नक्कीच ज्या लोकांना ही वाद्य खरेदी करायची असतील तर तुम्हाला दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करतील आणि तुमच्याकडनं ही वाद्य खरेदी करतील. तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला मालवणी लाईफ परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, पुढच्याच महिन्यात गणेश उत्सव आहे आणि गणेश उत्सव म्हटलं की आरत्या म्हणा, भजनं म्हणा, या सगळ्यांना सुरुवात होते. या भजनासाठी, आरत्यांसाठी लागणारी जर वाद्य तुम्हाला खरेदी करायची असतील तर खाली आलेल्या नंबरवर, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तळेकर दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या पद्धतीची वाद्य, चांगल्या क्वालिटीची वाद्य तुम्हाला इथे मिळतील. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. देव बरे करो.